नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अरुण मॅथ्स यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. इयत्ता 8वी, इयत्ता 9वी आणि 10वी या तिन्ही इयत्तांच्या पाठ्यक्रमावर आधारित विविध उदाहरणे, विविध गणित हे साध्या सोप्या आणि सहजपणे सर्वांना समजतील अशा भाषेमध्ये विविध व्हिडिओ हे अपलोड केले गेलेले आहेत. ते तुम्ही पाहण्यासाठी ही व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपण जो चॅनल आहे अरुण मॅथ्स हा सर्वांनी सबस्क्राईब करा. तसेच त्या बाजूला असणाऱ्या बेल या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ आहेत या लवकरात लवकर पोहोचतील. इयत्ता 10वीसाठी अत्यंत महत्वाची अशी बातमी हाती लागलेली, ती म्हणजे 10वी बोर्ड परीक्षेत अंतर्गत मूल्यमापनाचे 20 गुण या वर्षापासून सर्व विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. मागच्या वर्षामध्ये 10वी बोर्ड परीक्षेमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांना अंतर्गत मूल्यमापनाचे भाषा आणि सामाजिक शास्त्र या विषयांसाठी 20 गुण कमी करण्यात आले होते. परंतु आपल्या महाराष्ट्र बोर्डाने ह्या वर्षापासून अंतर्गत मूल्यमापनाचे 20 गुण या वर्षापासून देण्यात येणार आहेत. म्हणजे तर इतर बोर्डांच्या तुलनेत विचार केला गेला, CBSE बोर्ड असेल किंवा ICSE बोर्ड असेल, या दोन्ही बोर्डांनी मागच्या वर्षामध्ये अंतर्गत मूल्यमापनाचे 20 गुण कुठेही कमी केले नव्हते. तर त्यांनी ज्या पद्धतीने 20 गुण सर्व विषयांना देण्यात होते त्याच पद्धतीने देण्यात आले होते. परंतु आपल्या महाराष्ट्र बोर्डाने या मागच्या वर्षामध्ये 20 गुण अंतर्गत मूल्यमापनाचे कमी केले होते आणि त्याचा परिणाम असा झाला की सर्व विद्यार्थ्यांचा जर आपण निकाल पाहिला तर त्यामध्ये टक्केवारीचं जे प्रमाण आहे कुठेतरी कमी झालं आणि त्याचा परिणाम इतका झाला की नामांकित जे कॉलेज असतात त्या नामांकित कॉलेजमध्ये आपले विद्यार्थी प्रवेश घेऊ शकले नाही. आणि त्यामुळेच महाराष्ट्र शासनाने या वर्षापासून भाषा विषयांमध्ये आणि सामाजिक शास्त्र विषयांमध्ये अंतर्गत मूल्यमापनाचे जे 20 गुण ते या वर्षापासून देण्यात येणार आहेत. तसेच अनेक नवीन बदल या वर्षी शैक्षणिक वर्ष 2019 आणि 20 मध्ये महाराष्ट्र बोर्डाने करण्यात आलेले आहेत. नवीन बदल कोणकोणते आहेत त्यामध्ये पहिला नियम आहे की भाषा विषया संदर्भामध्ये, की मागच्या वर्षामध्ये आपण जर पाहिलं असेल तर भाषा विषयाचा कोणताही पेपर जर पाहिला आपण तर तो 100 गुणांचा होता. परंतु ह्या वर्षामध्ये भाषा विषयाचे पेपर हे लेखी परीक्षा असणारे 80 गुणांची आणि अंतर्गत मूल्यमापनाचे 20 गुण अशा पद्धतीने 100 गुणांचा तो भाषा विषयाचा कोणताही विषय असणार आहे. मग त्यामध्ये 80 गुणांचा लेखी पेपर असणार आहे आणि अंतर्गत मूल्यमापनाचे 20 गुण मुलांना मिळणार आहेत. म्हणजे इतर विषयाप्रमाणे भाषा विषयामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी 20 गुण जे असणार आहेत ते अंतर्गत मूल्यमापनाचे मिळणार आहेत. दुसरा बदल अशा पद्धतीने झालेला आहे की सामाजिक शास्त्र यामध्ये जो पेपर आहे तो मागच्या वर्षामध्ये 100 गुणांचा होता, पूर्ण 100 गुणांचा असावा. परंतु या नवीन वर्षामध्ये महाराष्ट्र बोर्डाने हा एक बदल केला गेलेला आहे की लेखी परीक्षा 80 गुणांची असेल सामाजिक शास्त्र विषयांची आणि अंतर्गत मूल्यमापनाचे 20 गुण अशा पद्धतीने सामाजिक शास्त्राचं मूल्यमापन केलं जाणार आहे. तसेच गणित विज्ञान यामध्ये अंतर्गत मूल्यमापनामध्ये काय काय असणार आहे यावर्षी बदल केला गेलेला आहे आणि गणित आणि विज्ञान यामध्ये अंतर्गत मूल्यमापनामध्ये गृहपाठ असणारे, बहुपर्यायी प्रश्न असणारे व उपक्रम अशा पद्धतीने गणित आणि विज्ञान याचं अंतर्गत मूल्यमापन या तीन प्रकारे केले जाणार आहे. तसेच पुढचा आणि अत्यंत आवश्यक आणि अत्यंत महत्वाचा बदल केला गेलेला आहे की मागच्या वर्षामध्ये जर आपण पाहिलं गेलं असेल तर इयत्ता 10वीमध्ये 9वीच्या अभ्यासक्रमावर आधारित अनेक प्रश्न विचारले जात होते आणि त्यामुळे इयत्ता 10वीच्या मुलांना जरी 9वी पास झाले असतील तरी देखील त्यांना 9वीचा पुन्हा अभ्यास करावा लागत होता, जेणेकरून त्यांना 10वीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 9वीच्या अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न विचारले जात होते. परंतु ह्या वर्षापासून 10वीच्या मुलांना त्यापासून सुटका मिळेली आहे कुठेतरी आणि त्या ठिकाणी 10वीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कुठल्याही प्रकारचा 9वीच्या अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न विचारला जाणार नाही. तसेच पुढचा बदल हा अशा पद्धतीने असणार आहे की CBSE प्रमाणे 25% गुण हे बहुपर्यायी आणि वस्तुनिष्ठ प्रश्नासाठी असणार आहे. की आपल्या महाराष्ट्र बोर्डामध्ये 25% गुण या वर्षापासून बहुपर्यायी आणि वस्तुनिष्ठ प्रश्नांसाठी असणार आहेत. ज्या पद्धतीने CBSE बोर्ड आत्तापर्यंत त्याच पद्धतीने आपले जे 25% गुण होते ते बहुपर्यायी आणि वस्तुनिष्ठ प्रश्नांसाठी होते, त्याच पद्धतीने अत्यंत महत्वाचा इयत्ता 12वीसाठी हा बदल आहे की इयत्ता 12वीची परीक्षा ही 650
गुणांच्या ऐवजी 600 गुणांचे असणारे या ठिकाणी 50 गुणांचा कुठेतरी फरक दिसतोय. तो फरक कशा पद्धतीने तर आपण पुढच्या बदलामध्ये पाहू शकतो की आता 12वी साठी या वर्षापासून पर्यावरण विषयाचे 50 गुण देण्याऐवजी या ठिकाणी पर्यावरण विषय श्रेणी दिली जाणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी कुठेतरी 50 गुण पर्यावरण विषयाला होते ते कमी करून त्या ठिकाणी श्रेणी दिली जाणार असणारे त्या ठिकाणी 12वीची परीक्षा असणारे ती 650 गुणांच्या ऐवजी 600 गुणांचे असणार आहे. म्हणजे या ठिकाणी अत्यंत महत्वाचा असा 12वीसाठी आपण या ठिकाणी बदल पाहिलेला आहे. त्याच पद्धतीने इयत्ता 10वीसाठी आपण 4 ते 5 बदल पाहिले गेलेले आहेत. आणि यामध्ये सर्वात महत्वाचा जर तुम्ही बदल पाहिला असेल तर तो म्हणजे की इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये 9वीच्या अभ्यासक्रमावर आधारित कुठलेही प्रश्न विचारले जाणार नाहीत. आणि भाषा आणि सामाजिक शास्त्र या विषयावर आधारित, म्हणजे भाषा आणि सामाजिक शास्त्र या विषयांना या वर्षापासून अंतर्गत मूल्यमापनाचे 20 गुण हे दिले जाणार आहेत. त्याच पद्धतीने त्या ठिकाणी लेखी परीक्षा जी असणार आहे ती 80 गुणांची असणार आहे. गणित आणि विज्ञान या विषयासाठी बहुपर्याय प्रश्न, गृहपाठ आणि उपक्रम हे विचारले जाणार आहेत. तसेच मागील वर्ष व चालू वर्ष यामध्ये कशा पद्धतीने फरक आहे आपण पाहू शकतो की मागील वर्षामध्ये जर विचार केला गेला तर भाषा विषयांचे जे पेपर होते ते पूर्णपणे 100 गुणांचा लेखी पेपर होता. या वर्षामध्ये लेखी परीक्षा 80 गुणांची असणार आहे आणि 20 गुण अंतर्गत मूल्यमापनाचे अशा पद्धतीने 100 गुण होणार आहेत. म्हणजे मागच्या वर्षी आपल्याला सर्व मुलांना 100 गुणांचा लेखी पेपर द्यायचा होता, तोच या वर्षी 80 गुणांचा करण्यात आलेला आहे आणि 20 गुण शाळेतून अंतर्गत मूल्यमापनातून प्रत्येक विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. त्याच पद्धतीने सामाजिक शास्त्र असतील, या सामाजिक शास्त्रामध्ये देखील मागच्या वर्षी 100 गुणांचा लेखी परीक्षा होती, या वर्षामध्ये 30 परीक्षा 80 गुणांची आणि 20 गुण अंतर्गत मूल्यमापनाची. म्हणजे भाषा विषय आणि सामाजिक शास्त्र या दोन विषयामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षामध्ये खूप मोठा बदल झालेला दिसून येतो आपण. त्याच पद्धतीने इतर जे विषय आहेत, गणित असेल, विज्ञान असेल, या विषयामध्ये कोणत्या पद्धतीने बदल केल्यात आलेला नाही की मागच्या वर्षी ज्या पद्धतीने लेखी परीक्षा 80 गुणांची होती, 20 गुण अंतर्गत मूल्यमापनाचे होते, त्याच पद्धतीने यावर्षी देखील लेखी परीक्षा ही 80 गुणांची असणार आहे आणि अंतर्गत मूल्यमापनाचे 20 गुण. अशा पद्धतीने इतर विषयांचं देखील आपण त्या ठिकाणी मूल्यमापन केलं जाणार आहे. म्हणजेच यावर्षीचा आपण विचार केला गेला तर मुलांना खूप मोठी संधी या ठिकाणी पुन्हा आपल्याला महाराष्ट्र बोर्डाने उपलब्ध करून दिली गेलेली आहे की अंतर्गत मूल्यमापनाचे जे 20 गुण आहेत ते या वर्षापासून मुलांना लागू करण्यात आले गेलेले आहेत आणि त्याचा मुलांनी या संधीचा फायदा घ्यायचा आहे. आणि आपल्या अभ्यासामध्ये कुठेही आपल्याला बदल न करता किंवा या वर्षापासून 20 गुण मिळणार आहेत म्हणून अभ्यासामध्ये कुठेतरी आपला थोडाफार कमतरता न करता या ठिकाणी अधिक पटीने, अधिक जोराने, मेहनतीने आणि कष्ट करून चांगल्या पद्धतीने गुण मिळवणं हे प्रत्येकाला आवश्यक आहे. यासाठी गणित असेल, विज्ञान असेल, या विषयांचा जास्तीत जास्त सराव करा. मराठी विषय असेल, या मराठी विषयाचा विचार केला गेला आपण तर भाषा विषयामध्ये जर आपण तिन्ही भाषांचा विचार केला गेला तर या वर्षीचा 10वीचा जो निकाल आहे तो मराठी विषयाचा अत्यंत कमी पाहू शकतो आपण की महाराष्ट्र बोर्डाची जी साईट आहे त्या साईटवर आपण जर आपण मराठी विषयाचा निकाल पाहिला गेला पूर्ण बोर्डाचा तो कुठेतरी कमी आहे. हा कमी का लागला गेला, कारण आपलं जे वाचन आहे ते वाचनाची गती कुठेतरी कमी झाली आणि त्यामुळे आपल्याला मराठी विषयामध्ये अत्यंत कमी गुण मिळाले. म्हणजे जर एखादा विद्यार्थी जरी असेल तो 80% पुढे गुण असतील परंतु त्याला जर मराठीमध्ये आपण त्याचे मार्क्स पाहिले गेले तर कुठेतरी कमी आहेत. म्हणजे या ठिकाणी कुठेतरी मराठीची जी अवस्था आहे म्हणजे कुठेतरी चांगल्या पद्धतीने मराठीला नेणं आवश्यक आहे. म्हणजेच आपला वाचनाची जी गती आहे ती वाढवणं अपेक्षित आहे. म्हणजे जर आपण मराठी भाषा विषयामध्ये देखील जर कमी मार्क्स मिळत असतील तर नक्कीच आपल्याला जे पूर्ण टक्केवारी आहे ती कुठेतरी कमी पडू शकते. म्हणूनच भाषा विषय असतील, सामाजिक शास्त्र असेल आणि गणित आणि विज्ञान असेल या सर्व विषयांचा व्यवस्थितपणे अभ्यास करून आपण या ठिकाणी 10वीला 12वीला चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळू शकतो. म्हणूनच इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी चांगल्या पद्धतीने संपूर्णपणे सर्व अभ्यास हा व्यवस्थितपणे एकाग्रतेने करून इयत्ता 10वीची परीक्षा द्यायचे आणि अधिकाधिक गुण मिळवायचे. तसेच अरुण मॅथ्स यूट्यूब चॅनलवर आपल्याला गणितामधील इयत्ता 10वी, इयत्ता 9वी, इयत्ता 8वी या सर्व इयत्तेमधील गणितावर आधारित सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरच पोहोचतीलच. आतापर्यंत खूप सारे व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केले गेलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. इयत्ता 8वी असेल, इयत्ता 10वी असेल, या दोन्ही इयत्त्यावर आधारित नवनवीन व्हिडिओ साध्याने सोप्या पद्धतीने या ठिकाणी अपलोड केले गेलेले आहेत. नक्कीच तुम्हाला जर आवडल्या तर नक्कीच त्या लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि सर्व विद्यार्थ्यांना 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.